नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे पाहताय हे सोलार सिस्टम आहे. 3 HP पंपासोबत येते. आपल्या जे गव्हर्नमेंट आपल्याला देतं आहे 16,600मध्ये. त्याच्याबरोबर हा मोबाईल चार्जिंगचा सोलार पॅनल येतो आहे आपल्यासाठी. PV हा प्लेटचा व्होल्टेज असतो. बॅटरी व्होल्टेज 12 वोल्ट. L1 L2 म्हणजे 2 लाईट याच्यावर असतात आणि मोबाईल चार्जर कनेक्टेड असतो. याचे चार्जिंगचं लाईट ग्लो होतो. एक चार्जिंग फुल झाल्यानंतर बॅटरी 12 वोल्टची त्याला लावली, अटॅच केली की आपण मोबाईल वगैरे चार्जिंग करू शकतो. हे पाहू शकता आपण. आता याला बॅटरी वगैरे लावलेली नाही, डायरेक्ट सोलर पॅनलवर चार्ज होतो आहे. तर याला PV वोल्टमध्ये हा सोलर पॅनलचा सप्लाय द्यायचा असतो आणि 12 वोल्ट बॅटरीचं पण याच्यात कनेक्शन आहे. त्याच्यातून तुम्ही बॅटरी चार्जिंग करून बॅकअप घेऊ शकता. तुम्हाला रात्री जर लाईट पाहिजे असेल तर या बॅटरी प्लस मायनसवर तिथे एक बॅटरी जोडू शकता 12 वोल्टची. L1 आणि L2 हे 2 लाईट याच्याबरोबर सोबत फ्री येतात. प्लस मायनस तुम्हाला कळण्यासाठी आता ब्लॅक वायर आहे. याच्यात फक्त ब्लॅक वायरवर जी व्हाईट लाईनिंग आहे तो प्लस वायर आहे आणि ब्लॅक लाईनिंगचा हा मायनस आहे. तर अशा प्रकारे हा आपल्याला सोलर पॅनलसोबत तो 3 HPचा आपल्या शेतीसाठी पंप येतो. त्याच्याबरोबर हे आपल्याला सोलर पॅनल मिळतं. याच्यात हा लाईट आपण लावून पाहतो आहे तो हा 12 व्होल्टचा L1वर आहे. L1 L2 ही 2 बल्ब आपल्याला फ्रीमध्ये भेटतात याच्याबरोबर. तर हे आपण याच्यावर आता सोलर पॅनलवर लावून पाहतो आहे. याच्यावर मोबाईल चार्जिंग वगैरे चांगल्या प्रकारचे होते आणि हे आपल्याला बॅकअपसाठी रात्री याला 12 व्होल्टची बॅटरी अटॅचमेंट पाहिजे. जर लावली तर ती मग रात्री आपला बल्ब हा लाईन 1 लाईन 2ला लावून 2 बल्ब याच्यावर आरामशीर चालू शकता. तर हा इथे तुम्ही पाहत आहे चार्जिंग आणि बॅटरी फुल चार्जेसचा इंडिकेशन याच्यात आपल्याला मिळते कंपनीतर्फे. तर बॅटरी फुल झाल्यानंतर इंडिकेशन येते. हा मॉडेल नंबर आहे. 12 वोल्ट डिशवर हा काम करतो. तो हा आपल्याला 3 HPच्या पंपासोबत येतो. तर एवढंच सांगण्याची इच्छा होती की सोलर लाईटिंग